नमस्कार मैत्रिणींनो, शिलाई सफर चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अस्तरवाली बाही कशी जोडावी, आपणास काय काय काळजी घ्यावी लागते जेणेकरून आपली बाही एकदम परफेक्ट तयार होईल, तर इथे मी ब्लाउज पीस आणि अस्तर बाहीच्या मापानुसार कट करून घेतलेला आहे. तर इथे आपला ब्लाउज पीसचा हा जो भाग आहे तो अशा पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. थोडीशी मार्जिन ठेवून आपण ब्लाउज पीसचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर ब्लाउज पीसचा जो भाग आहे तो एकमेकांच्या समोर अशा पद्धतीने सरळ बाजूस म्हणजे समोरच्या बाजूस आपण ठेवून घ्यायचा आहे आणि पुढचा भाग आणि मागचा भाग अशा पद्धतीने इथे मार्क करून घ्यायचा आहे जेणेकरून आपल्या बाही एक समान तयार होणार नाहीत, एकाच साईडच्या दोन्ही बाह्या तयार होणार नाहीत. तर इथे मी अशा पद्धतीने अस्तर पण फ्रंट भाग पुढचा भाग पुढच्या भागावरती आणि मागचा भाग जो आहे तो मागच्या भागावरती ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मार्क केल्यामुळे काय होतं की आपणास कोणता पुढचा भाग आणि कोणता मागचा भाग हे समजून येईल जाईल, जेणेकरून बाही आपणास जोडताना व्यवस्थित समजून येईल. इथे मी ब्लाउज पीसचा जो भाग आहे तो सरळ ठेवलेला आहे आणि त्यावरती मी अस्तर ठेवून दिलेलं आहे आणि खालच्या साईडने आपण अर्धा इंच मार्जिन घेतलेली आहे. बाही कट करताना एक इंच मार्जिन घेतल्यामुळे खालच्या साईडने अर्धा इंच मार्जिन आणि वरच्या साईडने आपण बाही जेव्हा जोडतो त्यावेळेस अर्धा इंच मार्जिन तिथे कव्हर होऊन जाईल. तर इथे अर्धा इंच मार्जिन मी इथे कव्हर करून घेणार आहे. तर आता हा मागचा भाग आहे, बॅक साईडचा भाग आहे. तर अशा पद्धतीने दुसऱ्या बाहीचा पण आपण बॅक साईडचा भाग असा समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे आणि इथे पण अर्धा इंच मार्जिन घेऊन आपणास शिलाई मारून घ्यायची आहे. एकदम व्यवस्थित आणि हळूवार पद्धतीने आपणास शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मी अशा पद्धतीने व्यवस्थित अशी शिलाई मारून घेतलेली आहे. कधी पण आपण ब्लाउज पीस जो आहे तो थोडासा एक्स्ट्रा मार्जिन घेऊन सोडत असतो आणि जो आपला अस्तरचा भाग आहे तो एकदम परफेक्ट मापानुसार आपण त्याची कटिंग करत असतो. तर अशा पद्धतीने इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. जी आपण अर्धा इंच मार्जिन घेतलेली आहे ती आतमध्ये ठेवून दोन्ही भाग ओपन करून घ्यायचे आहेत आणि अस्तरची जी बाजू आहे त्यावरती आपणास एक दापटीप मारून घ्यायची आहे. तर इथे पण अशा पद्धतीने दोन्ही बाजू आपणास खोलून घ्यायचे आहेत. अस्तरचा भाग आणि ब्लाउज पीसचा भाग अशा पद्धतीने खोलायचा आहे जेणेकरून आपला जो ब्लाउज पीसचा जो भाग आहे समोरचा भाग आहे तो समोर येऊन जाईल आणि ब्लाउज पीसचा जो भाग आहे तो आतमध्ये जाईल, मागच्या साईडने जाईल. तर इथे पण मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर जी आपण दापटीप मारलेली आहे ते अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे त्याला, जेणेकरून तिथे आपणास एकदम व्यवस्थित काटाला फिनिशिंग येऊन जाईल. तर इथे पण मी अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे पाहू शकता जो आपला ब्लाउज पीसचा भाग आहे समोरचा भाग आहे तो आपणास समोर आलेला आहे आणि अस्तरचा जो भाग आहे तो मागच्या साईडने गेलेला आहे. तर इथे लगेच आपली दुसरी जी बाही आहे ती पण अशा पद्धतीने शिवून तयार करून घ्यायची आहे. त्याची बॉर्डर जी आहे काठाला आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे. तिथे आपण लेस पण लावू शकतो, आपणास लेस लावायचा असेल लेस लावू शकतो. शिलाई मागच्या आणि पुढच्या भागाला एकदम व्यवस्थित बसलेली आहे का नाही ते पाहून घ्यायचं आहे. तर इथे पण काठाला मी शिलाई मारून घेत आहे. काठाला आपण त्यानंतर आपण लेस पण लावू शकतो, ज्यांना लेस लावायची असेल तर त्यांनी लेस पण लावून घेऊ शकतो, नाहीतर डिझायनर स्लीव्ह बनवायची असेल तर तिथे डिझायनर स्लीव्ह पण. या कस्टमरला जे आहे डिझायनर नाही, फक्त आपली साधी बाही पाहिजे, त्यामुळे मी इथे फक्त तुम्हाला कसं जोडायचं अस्तर, अस्तरची बाही कशी तयार करायची जेणेकरून दोन्ही साईडच्या बाही एक समान नाही होणार. तर इथे मी दोन्ही बाही एकमेकाच्या विरुद्ध उलटी करून ठेवलेली आहे. आता इथे मार्क केलेला आहे पुढचा भाग आणि मागचा भाग, तर एकमेकांच्या समोरासमोर म्हणजे विरुद्ध दिशेने असलं पाहिजे. आता हे साईडचा जो भाग आहे तो आपण शिलाई मारून कव्हर करून घ्यायचा आहे. बाही शिवताना
म्हणजे कपड्यामध्ये कुठे झोळ येणार नाही किंवा बाहीला फुगा येणार नाही आतमध्ये, याची काळजी घ्यायची आपण। बॉलपिनच्या सहाय्याने इथे व्यवस्थित आपण पिनअप करून घेतलेला आहे, जेणेकरून आपली जे अस्तर आहे त्याच मापाने आपले जी ब्लाउज पीसचा भाग आहे तो एकदम व्यवस्थित ब्लाउजच्या बाहीच्या मापानुसार तयार होईल। तर इथे एक्स्ट्रा जी मार्जिन आहे ते आपणास कट करून घ्यायची आहे। तर इथे आपलं जे अस्तर आहे त्याच मापानुसार आपली बाही तयार होऊन जाईल। तर इथे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो मी व्यवस्थित कट करून घेत आहे, जेणेकरून आपले जे स्लीव्ज आहे ते एकदम फिनिशिंग सोबत तयार होईल। तर इथे पाहू शकता अस्तर आणि ब्लाउज पीस एकदम व्यवस्थित जोडून आपली इथे बाही, एका साईडची बाही तयार करून झालेली आहे। तर इथे सेंटर मार्क आपण कट करून घेऊयात। तर अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडची पण बाही आपण तयार करून घेऊयात। अशाच पद्धतीने सेम ही पण बाही शिलाई मारून आपण दोन्ही साईडच्या बाही तयार करून घेऊयात। तर इथे दोन्ही बाही मी इथे शिवून तयार करून घेतलेले आहेत। आता बघा, फ्रंटचा जो भाग आहे तो एकमेकाच्या समोर आलेला आहे। फ्रंटचा जो भाग आहे तो आपला समोरचा भाग असतो, पुढचा भाग असतो, आणि बॅकचा जो भाग आहे तो आपला मागचा भाग असतो। बाहीच्या समोरच्या आणि मागच्या भागामध्ये एक अर्धा किंवा पाऊण इंचाचं आपलं अंतर असतं। तर इथे बघा, दोन्ही स्लीव्ज एकदम व्यवस्थित शिवून झालेले आहेत। तर या साध्या स्लीव्जला आपण डिझाईनर स्लीव्ज पण बनवू शकतो, लेस लावू शकतो किंवा लेसची डिझाईन बनवू शकतो किंवा शो बटन लावू शकतो। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब पण करा। तोपर्यंत बाय बाय।